तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या चॅनलमध्ये. तर भावांनो, मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे हे एक PLP फाईल घेऊन आलेलो आहे बड्डे इन्व्हिटेशनची. तर भावांनो, हे तुम्ही बघू शकता मी पूर्णपणे सगळ्या फाईल म्हणजे सगळे डॉक्युमेंट वेगवेगळे दिलेले आहेत. तर भावांनो, तुम्ही इथला कोणताही नाव चेंज करू शकता. तर भावांनो, मी तुम्हाला चेंज करून दाखवतो. तर भावांनो, तुम्हाला चेंज करण्यासाठी सिंपल काय करायचं आहे, एक ॲप भेटते आपल्या प्ले स्टोअरवर, इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर म्हणून ही ॲप आहे. तर हिला ओपन करून घ्यायचं आहे. तर भावांनो, PLP फाईल यूज करण्यासाठी ही ॲप जी आहे ते गरजेचे आहे. तर भावांनो, इथं तुम्हाला सिम्पली इथं टाईप करून काहीतरी घ्यायचं आहे. तर मी एक स्टार देतो आणि इथं मी याच्यासाठी म्हणजे तुम्हाला दाखवण्यासाठी तर माझे नाव असं काहीतरी ॲड करून घेतो. खाली झालं भावांनो चुकून माझ्याकडनं. तर मी टाईप करतो माझे नाव. तर भावांनो, हे मी टाईप केल्यानंतर तुम्हाला सिम्पली इथं यायचं आहे. इथं खाली घ्यायचं खालच्या लाईनमध्ये, म्हणजे एंटरचं जे बटन आहे ते दाबायचं तुम्हाला, ते खालच्या लाईनमध्ये येते. तर खालच्या लाईनमध्ये आल्यानंतर इथं तुम्हाला जे टाईप करायचं तो टाईप करून घ्या. मी माझं नाव टाईप करून घेतो. तर भावांनो, हे सिम्पली झाल्यानंतर यामधल्या युनिकोड श्रीदेव या बटनवर क्लिक करायचं आणि इथं एक कॉपीचं बटन भेटेल, इथं कॉपी करून घ्यायचं आहे सिम्पली. कॉपी झाल्यानंतर तुम्हाला इथं पिक्सेलॅब ओपन करायचं आहे आणि तुम्हाला इथे ही जे टेक्स्ट भेटतील तिथे यायचं आणि तुम्हाला सिम्पली याच्यावर त्याला अनलॉक करायचं आहे. अनलॉक केल्यानंतर याच्यावर डबल टॅप करायचं आणि इथं सिम्पली पेस्ट करायचं आहे. तुम्हाला सिलेक्ट ऑल करायचं आणि पेस्ट करायचं फक्त. तर भावांनो, बघू शकता इथं माझं नाव ॲड झालेलं आहे. माझे नाव राज गायकवाड तुम्ही बघू शकता. इथं फॉन्टचा जरा इश्यू येतो. भावांनो, तुमच्या ह्याच्यात परफेक्टली मॅच होऊन जाईल. तर भावांनो, हे तुम्ही बघू शकता मी तुम्हाला पूर्ण याची PLP फाईल दिलेली आहे. तर भावांनो, PLP फाईलचा तर विषय संपला. तुम्हाला ॲड कशी करायची यावर मी व्हिडिओ बनवलेला आहे, यूज कशी करायची यावर व्हिडिओ बनवलेला आहे. तर भावांनो, राहिला प्रश्न या बॅकग्राऊंडचा आणि या लहान मुलीचा जो फोटोला इफेक्ट दिला आहे त्याचा. तर भावांनो, सिम्पली तुम्हाला यायचं आहे पिक्सआर्टमध्ये. तर पिक्सआर्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला सिम्पली असं एक नवीन फोल्डर हे घ्यायचं डॉक्युमेंट. मी हेच घेतलं आहे. तर भावांनो, एक बॅकग्राऊंड आहे. हे बॅकग्राऊंड मी प्रथमेश दादाच्या चॅनलवरून डाउनलोड केलेलं आहे. तर भावांनो, इथं तुम्हाला सिम्पली एक ॲडचं बटन दिसेल, त्याच्यावर क्लिक करायचं आणि ही फोटो ॲड करून घ्यायची. तर भावांनो, तुम्हाला प्रॅक्टिससाठी हीच फाईल पूर्ण याचे PNG पाहिजे असतील तर भावांनो, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो आहे, तिथून PNG आणि PLP फाईल दोन्ही तुम्ही डाउनलोड करू शकता. तर एवढं झाल्यानंतर ॲड झाल्यानंतर तुम्हाला फक्त इथं इरेजरवर क्लिक करायचं आहे आणि इथं इन्व्हर्टचं ऑप्शन भेटेल, त्याच्यावर क्लिक करून इथं रेस्टोरचं एक ब्रश दिसेल, त्याच्यावर क्लिक करायचं, साईज फुल करायची, हार्डनेस 0 करायचं आणि याला झूम करायचं आणि असं थोडासा मारून घ्यायचं फक्त. तेवढं झाल्यानंतर सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे, इथं यायचं ॲडजस्टमध्ये आलं सिम्पली तुम्हाला याचं सॅच्युरेशन थोडंसं मायनस करायचं आहे आणि कॉन्ट्रास्ट थोडंसं वाढवून घ्यायचं आहे. तर भावांनो, बघू शकता तुम्ही इफेक्ट बसलेला आहे आपल्या फोटोला. आणि नंतर तुम्हाला काय करायचं आहे, ही जी PNG आहे ती ॲड करून घ्यायची आहे. ही PNG ॲड झाल्यानंतर तुमचा बॅकग्राऊंड एकदम रेडी होऊन जाईल. अशाच प्रकारचं बॅकग्राऊंड तुम्ही दुसऱ्या तुम्हाला ज्या ऑर्डरवर जी ऑर्डर येईल त्याच्यावर तुम्ही ह्या बॅकग्राऊंडवर तुम्ही ती ऑर्डर बनवू शकता. तर भावांनो, हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला समजला असेल असे मला वाटते. तर भावांनो, मी चांगल्या प्रकारे तुम्हाला सांगितलेलं आहे. तर भावांनो, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा
आणि चॅनलवर जर नवीन आलेला असला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भावांनो, पासवर्ड व्हिडिओमध्येच दिलेला आहे PLP फाईलचा आणि PNGचा. तर भावांनो, PLP फाईलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.